समूहासाठी यूट्यूब चॅनलसाठी मी कोठेकर योगिता संजय आपल्यासमोर एक कविता सादर करते कवितेचं शीर्षक आहे जानिवा प्रेरणा आहे तू जगाची तू दुर्गा तू काली प्रेरणा आहे तू जगाची तू दुर्गा तू काली लख लि तलवारिसं करी संसारा चिरखवली लख लि तलवारिसं करी संसारा चिरखवली अशक्य सारे शक्य ही करसी मेहनति छा पानि अशक्य सारे शक्य तु करसी मेहनति छा पानि दानव से देवही बनति केवल त स्पर्शा दानवसारे देवही बनति केवल तर्शा समजु न का कम नाही ती अबला नारी समजु न कमजोर कम नाही ती अबला नारी तिच्यात वसती साऊजी जाऊ देव हीष्ठती दारी तिच्यात वसती साऊजी जाऊ देव तिष्ठ इष्ठती दारी प्रेरणा आहे तू जगाची तू दुर्गा तू काली प्रेरणा आहे तू जगाची तू दुर्गा तू काली तू दुर्गा तू काली धन्यवाद